नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आता आपण चकली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चकलीची भाजणी कशी बनवायची हा व्हिडिओ बघितला होता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. चकलीसाठी मी 2 वाटी पीठ, 3 वाटी पाणी, हिंग, चवीनुसार मीठ, तीळ, लाल मिरची पावडर, ओवा आणि चिमूटभर हळद घेतली आहे. आता आपण पॅनमध्ये 3 वाटी पाणी टाकून घेणार आहोत आणि हे पाणी आपण गरम करून घेणार आहोत. पाणी थोडे गरम झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये सर्व आपण जे चकलीसाठी जे मसाले टाकणार आहोत ते टाकून घ्यायचे आहे. आपण तीळ टाकून घेणार आहोत, तसेच लाल मिरची पावडर, ओवा, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. हे सर्व आपण पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येऊ लागल्यानंतर आपल्याला भाजणीचे पीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. गुठळ्या पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्व भाजणीचे पीठ आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. दोन वाटी भाजणीच्या पिठासाठी 3 वाटी पाणी हे एक अचूक प्रमाण आहे. आपण जर 2 वाटी पीठ घेतले आणि 2 वाटीच पाणी वापरले तर ते पीठ थोडे कडक होते. आता झाकण ठेवून हे पीठ आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. पुन्हा आपल्याला थोडे हलवून घ्यायचे आहे. पुन्हा पॅनवर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली भाजणीचे पीठ हे बनवून तयार झालेले आहे. आता एका परातीमध्ये हे पीठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. हे पीठ थोडे गरम आहे. आपण एखाद्या पातेल्याच्या साहाय्याने सुद्धा हे पीठ थोडे मळून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला हे गरम गरम पीठच चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. आता चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ आपल्याला भरून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपल्या चकल्या ह्या बनू लागल्या आहे. चकलीसाठीचे पीठ हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही झाले पाहिजे. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या ह्या करून घेतलेल्या आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे.
अशा प्रकारे आपल्याला चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहे. तेल हे थोडे आपल्याला तापून घ्यायचे आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपल्या चकलीला हा कलर आलेला आहे. आपल्याला खरपूस अशा आपल्या चकल्या तळायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहे. आपल्याला जर चकलीची रेसिपी जर आवडली तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशा प्रकारे आपली चकली बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता. कुरकुरीत, खमंग, खुसखुशीत अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद. थँक्यू.